नमस्कार मंडळी, मी मनाली आणि मी फुल टाईम मेकअप आर्टिस्ट आहे. पण सगळ्यांना माहीतच असेल मेकअपचा इन्कमसुद्धा सीझनल असतो आणि आपले खर्च तर वर्षाचे 12 महिने असतात. म्हणूनच मी माझ्या व्हिडिओना आलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे मी 2026मध्ये मेकअपच्या बिझनेसबरोबरच मी कंटेंट क्रिएटर बनण्याचा निर्णय घेतला. आणि सगळ्यांना माहीत असेलच, बिझनेस करायचं म्हटलं की त्याच्याबरोबर छोटी मोठी इन्व्हेस्टमेंट तर करावीच लागते. त्यासाठीच मी Insta360, इनव्हिजिबल स्टिक अँड माईक घेतला. मी स्वतःला हे न्यू इयरमध्ये गिफ्ट दिलं. आणि Insta360 हे खूप हेल्पफुल आहे आपल्याला शूट करण्यासाठी, व्हिडिओ बनवण्यासाठी. खूपच हँडी आहे, लाईट वेट आहे, क्लिअरिटी तर खूपच बेस्ट आहे. मी ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट केली आहे माझ्या न्यू स्टार्टअपसाठी आणि तुम्ही आम्हाला असाच सपोर्ट करत राहाल ही विनंती. आणि आमच्या न्यू व्हिडिओ बघत राहा. थँक्यू सो मच. टाटा, बाय बाय.